मऊ लुसलुशीत पुरणपोळी कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत, अगदी पुरण बनवण्यापासून सुरुवात करून. त्यामध्ये अगदी कुणी नवशिके असतील तर त्यांच्यासाठी भरपूर टिप्सही आपण बघणार आहोत. तर स्वाद मराठीमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर त्यासाठी लागणारे ही 1 वाटी डाळ, कुठल्याही वाटीने तुम्ही ती घेऊ शकता. जितकी आपण डाळ घेतली आहे त्याच्या अर्ध्यापेक्षा थोडासा जास्त आपल्याला घ्यायचा आहे गूळ. आपण गूळ आणि साखरेचं एकत्रित असं पुरण बनवणार आहोत. त्याची चवही छान येते आणि पुरणाला रंगही छान येतो. तसंच अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी जास्त घेतली आहे साखर. म्हणजे माप असं आहे की जितकी आपण डाळ घेऊ त्याच्या 1.25 पट आपल्याला साखर आणि गूळ घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे वेलची आणि जायफळीचीही साखरेत बनवलेली पूडही आपण घेतली आहे. आता ही डाळ व्यवस्थित धुवून तिच्या 4 पट पाणी आपण कुकरमध्ये घालून घेणार आहोत. डाळ वेगळी भिजवण्यापेक्षा कुकरमध्येच ती अर्धा ते पाऊण तास भिजू द्यायची. न भिजवलेली डाळ ही व्यवस्थित मध्यम आचेवर जर 6 शिट्या घेतल्या तर छान शिजते आणि भिजलेल्या डाळीला आपल्याला मध्यम आचेवर 5 शिट्या घ्याव्या लागतील. डाळ अर्धा ते पाऊण तास भिजल्यानंतर त्यात 1 चमचा तूप घालून या डाळीला आपल्याला 5 शिट्यांवर शिजवून घ्यायचे. 5 शिट्यांमध्ये डाळ व्यवस्थित शिजेल आणि 4 पट पाणी घातल्यामुळे यातून आपल्याला कटाच्या आमटीसाठी व्यवस्थित कटही निघणार आहे. तशी डाळ 3 पट पाण्यामध्ये व्यवस्थित शिजते, पण कटाच्या आमटीसाठी आपण 1 वाटी पाणी जास्त घालणार आहोत. तुम्ही बघता ही डाळ अगदी व्यवस्थित मऊ शिजली आहे आणि यातला कटही आपण काढून घेतलाय. हा कट आपण कटाच्या आमटीसाठी बाजूला ठेवूयात आणि यातलं पाणी अगदी निथळून घेऊयात, म्हणजे आपलं पुढचं काम सोपं होईल. आता इथे साधारण डाळीमध्ये गूळ किंवा साखर घालून तिला शिजवून घेऊन मग पुरण गाळून घेतात, पण त्यापेक्षा ही पद्धत अगदी सोपी आहे, ज्यामध्ये गाळणीवर आपण ही गरम गरम डाळ घेऊन त्यावर गूळ आणि साखर घालून ते एकत्रित करून घेणार आहोत. डाळ गरम असल्यामुळे गूळ आणि साखर डाळीमध्ये अगदी पटकन विरघळला जाईल. त्याचप्रमाणे आधीच गूळ आणि साखर घालून शिजवून घेतलेली डाळीला थोडासा चिवटपणा येतो, त्यामुळे ती गाळायला थोडीशी अवघड जाते. पण ही डाळ अजून आपण शिजवली नाहीये, त्यामुळे हे गाळायचं काम आपलं अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये चटकन होणार आहे. हे झालं गाळणीतून गाळायची पद्धत. जर तुम्ही पुरण पात्र वापरणार असाल तरीही याच पद्धतीने आपण साखर आणि गूळ मिक्स करून पुरण पात्रातून काढून घेऊन मग त्या पुरणाला चटका दिला तर ते पुरण पटकन होतं आणि त्याचप्रमाणे या प्रकारच्या पुरणामध्ये पुरणाची कन्सिस्टन्सी बिघडायची शक्यता राहत नाही. म्हणजे पुरण पातळ झालं किंवा घट्ट झालं असं काही होत नाही. आता अगदी 10 मिनिटांमध्ये लक्षपूर्वक मंद ते मध्यम आचेवर हातावर चटका न उडू देता हे पुरण आपल्याला घट्ट करून घ्यायचे. यामध्ये जर जाड बुडाचं भांडं आपण वापरलं नाही तर पुरण तळाशी लागायची शक्यता असते. असा थोडासा गोळा होत आला की गॅस बंद केला तरी चालणार आहे, कारण थंड झाल्यानंतर हे पुरण आपलं अजून थोडं घट्ट होणार आहे. आता यामध्ये वेलची आणि जायफळीची पूड आपण मिक्स करून घेऊया आणि गरम भांड्यातून हे पुरण आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया, म्हणजे पुरण फटफटणार नाही. आता हे पुरण तर आपलं अगदी परफेक्ट बनलंय. त्यापासून मऊ लुसलुशीत पोळी कशी बनवायची ते आपण बघूया. तर पोळी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण घेतोय 1 कप कणिक. हे गव्हाचं पीठ आपण घेतलंय 1 कप. त्या गव्हाच्या पिठामध्ये पाव कप आपल्याला मैदा मिक्स करायचा आहे. त्याचप्रमाणे पाव चमचा आपल्याला टाकायचे मीठ आणि अगदी 1 ते 1.5 टीस्पून तेल घालून आपल्याला हे अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आत्ताच यामध्ये भरपूर तेल नाही घालायचे. पिठामध्ये जर भरपूर तेल घातलं तर पोळी ठिसूळ व्हायची शक्यता असते. त्यामुळे आधी आपण हे पीठ मळून घेऊया आणि आपण साधारण पोळीसाठी किंवा फुलक्यासाठी जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं मऊ पीठ मळून आपल्याला तेल लावून ठेवून द्यायचंय. 1 ते 1.5 चमचा तेल यावर लावून हे पीठ आपल्याला एक अर्धा ते पाऊण तासासाठी तसंच ठेवून द्यायचंय. लगेच या पिठाला खूप काही मळायची गरज नाही, कारण अर्धा ते पाऊण तास यामध्ये आपल्याला तेल मुरू द्यायचे. तेल मुरल्यानंतर तेल आणि पाण्याचा हात लावून अगदी व्यवस्थित मऊ पीठ होईपर्यंत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे, कारण पुरणपोळी मऊ आणि लुसलुशीत होण्याची सगळी कला आहे ते पीठ मळण्यामध्ये. आणि आता जेव्हा पोळी करायची असेल तेव्हा पाणी आणि तेलाचा हात लावून हे पीठ आपण अजून मऊ करून घेऊया. या पिठाला अगदी वाटायची गरज नाही, पण अगदी हाताने जरी हे पीठ अगदी मऊ करून घेतलं तर पोळी तितकीच मऊ आणि लुसलुशीत होते.
आता तुम्ही नवशिके असाल किंवा नेहमी पुरणपोळी बनवणारे असाल तरीही तुमच्यासाठी ही महत्त्वाची ट्रिक. यामध्ये आपण पोळपाटावर एक कागदाचा तुकडा ठेवला आणि त्यावर एक स्वच्छ पांढरा रुमाल अंथरून घेतलाय. आता आपल्याला पुरणपोळी लाटायची आहे ती ह्या रुमालावर. यामुळे होतं काय की पोळी लाटताना कमीत कमी पिठाचा वापर केला तरीही चालतं. त्याचप्रमाणे पोळी सर्व बाजूनी फिरवून अगदी व्यवस्थित एकसारखी लाटता येते आणि पोळी उचलतानाही अजिबात त्रास होत नाही. त्याचप्रमाणे पीठ थोडंसं मऊसर झालं तरी पोळी अगदी मऊ लुसलुशीत होते, पण लाटताना या रुमालामुळे पोळी पोळपाटाला चिकटायची अजिबात शक्यता राहत नाही. त्याचप्रमाणे या लाटीला पीठ लावताना नेहमीच्या कणकेऐवजी जर तांदळाची पिठी वापरली तरीही पोळी अगदी छान व्यवस्थित लाटता येते. एका बाजूनी पोळी अर्धी लाटली की तिची बाजू पलटून दुसऱ्या बाजूनीही अगदी काठांनी वगैरे व्यवस्थित एकसारखी पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पोळी लाटताना तुम्ही बघताय की पोळी फिरवण्याच्या ऐवजी किंवा पोळपाट फिरवण्याच्या ऐवजी हा कागद आणि त्यावरचा कपडा मी फिरवतीये, त्यामुळे पोळी लाटणं अगदी सोपं जातंय. आता तवा मध्यम आचेवर ठेवून त्याला थोडंसं तूप लावून घेऊया आणि या कपड्यामुळे अगदी सहज ही पोळी उचलून आपल्याला तव्यावर टाकता येईल. आता ही पोळी भाजताना आपल्याला गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. पोळी टाकताना ती मंद ठेवायची आहे आणि एका बाजूनी पोळी पलटली की मध्यम आचेवर अगदी व्यवस्थित ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर जर पोळी भाजली तर ती कडक होते आणि पोळी फुटायचीही शक्यता राहते. पोळी भाजत आल्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे तिला तेल लावून घ्या, तूप लावून घ्या किंवा पोळी तशीच भाजून गरमागरम ताटात टाकून त्यावरही तुपाची धार सोडता येईल आणि तयार होईल आपली मऊ लुसलुशीत पुरणाची पोळी खमंग आणि झणझणीत कटाच्या आमटी सोबत. खमंग आणि झणझणीत कटाच्या आमटीची ही रेसिपी जर तुम्ही पाहिली नसेल तर आता तुम्हाला तिची लिंक दिसत असेल, त्यावर क्लिक करून तुम्ही तीही रेसिपी नक्की बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, स्वाद मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसह. धन्यवाद.